अँटीऑक्सिडंट्स हे काय असतात, शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात. काय होतं की आजकाल हे ताण तणाव स्ट्रेस हे वाढल्यामुळं, प्रदूषणासारखा विषय झाल्यामुळं काय होतं, शरीरामध्ये जे ऑक्सिजन आहे त्याचा एक इलेक्ट्रॉन कमी होतो आणि याला म्हणतात फ्री रॅडिकल्स. आणि हा ऑक्सिजन दुसऱ्या कुठेही चिटकतो आणि त्याला खराब करायला लागतो, त्या पेशींना खराब करायला लागतो. म्हणून हे अँटीऑक्सिडंट जे असतात, हे अँटीऑक्सिडंट्स काय करतात, ते शरीरामध्ये गेल्यानंतर आपला एक इलेक्ट्रॉन त्या ऑक्सिजनला देऊन टाकतात. जो डिफेक्टिव्ह ऑक्सिजन झालेला आहे, विकृत जो ऑक्सिजन झालेला आहे, त्याला हे इलेक्ट्रॉन देऊन टाकतात, त्याला शांत बसवतात. खोड्या करू नको असं म्हणतात. म्हणून हे अँटीऑक्सिडंट्स जे असतात, हे जे फ्रेश फळं असतात, पालेभाज्या असतात, फळभाज्या असतात, याच्यामध्ये जास्त प्रमाणात असतात. आणि अँटीऑक्सिडंट्स हे औषध स्वरूपानं, गोळ्यांच्या स्वरूपानं, टॅबलेट कॅप्सूल्स याच्या स्वरूपानं पण देता येतात. हे कुठल्याही स्वरूपानं घेतले पाहिजे. अँटीऑक्सिडंट्स हे शरीराची सुरक्षा करतात.